मुलांना कफ सिरप देताय, सावधान. कफ सिरप उठलाय मुलांच्या जीवावर. कफ सिरपवर बंदी येणार. जर तुम्ही मुलांना खोकल्यासाठी कफ सिरप देत असाल तर थांबा. हेच कफ सिरप आता मुलांच्या जीवावर उठलंय. राजस्थानमधील 10 मुलं आणि 1 डॉक्टर कफ सिरपमुळे आजारी पडलेत. तर मध्य प्रदेशातल्या छिंदवाडामध्ये गेल्या 15 दिवसात कफ सिरपच्या सेवनामुळे 6 चिमुकल्यांच्या किडनी निकामी होऊन मृत्यू झालाय. राजस्थानमधल्या मुलांना सरकारी आरोग्य केंद्रामध्ये मोफत डेक्स्ट्रोमेथोफन हायड्रोब्रोमाइड कफ सिरप दिलं गेलं, ज्यानंतर सिकरमधील एका मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर दुसरीकडे मध्य प्रदेशात 6 मुलांची किडनी निकामी होऊन मृत्यू झालाय, असं बायोप्सी रिपोर्टमधून सांगण्यात आलंय. तसंच या मुलांना पोल्ड्रीफ आणि नेक्स्ट्रो डीएस ही 2 कफ सिरप देण्यात आल्याची माहितीही समोर आली आहे. अचानक काही बालकांमध्ये तब्येत बिघडली, युरिन आउटपुट कमी झाला आणि किडनी इंजुरी झाली आणि त्याच्यापैकी काही बालकांची मृत्यू झाली. त्याच्यासाठी चौकशी सुरू आहे, पण असं प्राथमिक येतात आहे की कफ सिरपमध्ये काही इन्ग्रेडियंट्स आहे ज्याला आपण डायथिलीन ग्लायकॉल म्हणतात. ते प्रिझर्वेटिव्ज आहे आणि ज्याच्या जास्त प्रमाण असल्यामुळे असं होण्याची शक्यता जास्त आहे. ॲडल्ट्समध्ये याचं प्रमाण कमी आहे, कारण की ॲडल्ट्स कफ सिरप घेत नाही. बॉडी मास इंडेक्स जास्त आहे, तर त्याच्यावर परिणाम पण कमी होते. दरम्यान याआधी एफडीएनं कोडीन आणि ट्रामाडोल या औषधांच्या कफ सिरपमधल्या वापरावर बंदी घातली होती. तर औषध निर्माण कंपन्यांना सिरपची चाचणी करणं अनिवार्य केलं होतं. तरीही गावखेड्यात सरकारी रुग्णालयांमध्ये सर्रासपणे कफ सिरपचा वापर खोकल्यावर उपाय म्हणून केला जातो. त्यामुळे तुम्हीही तुमच्या मुलांना कफ सिरप देत असाल तर त्यावरील प्रिस्क्रिप्शन नीट वाचा. त्या सिरपमध्ये वापरण्यात आलेली औषधं मुलांसाठी घातक तर नाहीत ना, याचाही शोध घ्या. अन्यथा तुमची एक चूक मुलाचा जीव धोक्यात घालेल. पराग ढोबळे, साम टीव्ही न्यूज, नागपूर.